विशेष म्हणू कोणाक सांगता म्हणून आणवे. घर घराम तो परबे संभ्रम आता सूर दल्ला. तुम्ही तुमगेल घराम तो कशी संभ्रमाचರಣೆ केलेले पूजे पुनस्काराचे फोटो आमको पेटवून दिले रे. आम्ही मुखाचे व्हिडिओ अंतो घालताती. ईमेल डिस्क्रिप्शन बॉक्स अंत असता दय करनो चेक करनो पेटा येती फोटोज आणि पेटा येती. दिवलिपुರ ಗಸುಂದವಲ್ ಗೋವಿನುತಾ वैगो मा दिवलिपुರ तवली गसूनु सुकोनु पुसुंद वर्दल्ला हवे. आणि यानमई कसे की प्रा संतसीला बाज्य लग्गी. दिवे आणि अज्जा भारी खुशेरसती. तुगला गुल्लो कामन संतसीलिंता बा. ಮಿಗ್ಗಿಲ ಉಲೋಕ ಮಂತಸಿಲಿಂತ್ವೆ ಕಸನ್ ವಿಷಯೋ. अयो सैबिनी ब्यूटी विषय कसने नागो. भाई हाव गोडशी करता म्हणून तुक संग्या म्हणायली. भाई हाव गोवाकणी पायस करत गो. तू मका सोई कंतुनु रोसनी कांदी हाव करता इथे. अनमा भाई तू गोडशी करतवे तशी कसले सांगत गो चलिये. भाई हाव वग्गी ಊಟನು ಹಾವನು देव नैवेद्यक पायस कोरका म्हणलेकला. आमगेले रामलल्ला मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापने अयोध्या राम मंदिर उद्घाटने अस्सल एक ऐतिहासिक घटने चलताना हाव एक इतलं छान काम करनिदलर कसं गो. दायत माई तुम्ही कसं कोरका म्हणसत की कराती. देवाल सेवे सगळ्यांनी ಒಟ್ಟು मेळून केल्लरी. घरच्यांका सगळ्यांकय चांग दत्त नवे. हावे पाय वग्गी ಊಟನು कोयर काणपासून हावनु तुमका सहाय करता. भाई तवशे कोसुंबरी दाळीताय बिंचा उपकरी आणि दोन्ने मिरसांगे बज कर गो. आणि हाव गोडशी करते नवे. हे पुरा वगुग्गी कोरिया आणि देवा पूज पुरा दत्तरी आम्ही राम नाम सांगताची भजन कोरिया गो. सकाळी भजन कोरिया कसं दत्ता. अनमा सकाळी कसले का सगळो दिस भजन कोरिया. हा म्हणी तुगला जन बैसून भजन करचु गो. तू आणि विश्वनाथन स्कूल आवच का कळवे. हो होई नवे भाई स्कूलच असो स्कूलावरची बितरी हा एक दोन भजन सांगता. मागीर आईल मागीर हात पाय तोंड धुवून देवा दिवलं वचन येस नवे तेन्ना आणि हा भजन सांगता. भाई सत्येंद्र अंगडी बागील काढत की. हा भाई अंगडी बागील ओपन करतात तब्बा. सकाळी नावनु देवा पूजेते हे पुरा दत्तरी मागिरी बागील काढतात खे. असो होड नागोतारा तो थंयची पुरसोत असेल त्यान पुरा राम नाम जप करतलो. होಯ್ಯ बा पापताण अंगडी ओपन कोर कतीची. आम्ही दोग जण देवाल नामस्मरणे करताची भजन आणि सांगतात बसया दैनवे. नाही गो तारा हाव सांगच म्हणल्यारी आम्ही टीव्ही मुखार बसका गो. थंयचे प्रोग्राम पुरा टीव्हीन तेत नाही गो. टीव्ही मुखारी बसया गो आम्ही. थंय बैसूनय आम्ही रामाले नामस्मरणे करतात नाही गो. हो होई नवे. टीव्हीन तू त्या निरप्रसार असते की म्हणून. हा हा तुम्ही सांगचे करेक्ट. आम्ही टीव्ही मुखार बैसून सोडया देवाल पूजे प्रदत्तरी मागीर आम्ही टीव्ही मुखारी बसया. आणि तुमगेल कडेन पुरा कशी तयारी दत्तास. हो विनुता आंबे पान हडका असेल गो. विश्वनाथनी तू कोरनु गेल्ल मून हडाती. आम्ही हे करूया कसं नाही तोरण करूया गो. ಕಾಂಪೌಂಡ ಸುತ್ತು ದೋರಿ ಬಂದು ಅಂಬೆ ತೋರಣ ಕೊರಿಯಾಗೋ ಮದ್ ಮಧ್ಯೆ ಪೂಲನಿ घालिया दायनवे. तोरण हावनी हन्नीकोन बंदितत गो. तू एक मका दोरी बांधून दिलासे आंबे पान सिरकेता आवडतात. होय विश्वनाथनी विनोद कोरनो आंबे पान घेऊन येतलींती. होय गो तर सांगितला ऐकदले. पळे येते आमगेल घरांत संभ्रम. वयबा प्रति घरांत हेंची खुशी संभ्रम नवे. हावंत जन्म येतरी हेंची फर्स्ट टाइम पळयतशे सकाळाल तोंडारी इतले खुशी आणि उमेदी. प्रभू श्रीरामचंद्र हे खुशी संतोष सगळे देशांतू सगळे प्रपंचांतू केदनाई अशी अशी तशी कर देवा. देवाला अनुग्रह असले रे खंचे कष्ट ना नवे. हा हा कळले कळले. आणि के मस्त काम असं म्हणतासत नवे. होय बा आमके मस्त काम असं येतं ते. आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतती. धन्यवाद.
अशींची भाई तुमगेल घरांत चलचे संभ्रमाचरणेचे फोटो पेटोचक विसर नका ती आम्ही खुशी अनबोसूया दुसऱ्यांक